नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमधून तुमच्या समोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही आम्ही तुम्हाला अशा काही निवडक महत्त्वाच्या बातम्या दाखवणार आहोत. पहिल्यांदा आधी ही जी दृश्य तुम्ही पाहतायत ती वेळसावच्या पारंपरिक मच्छीमारांनी समुद्राच्या केलेल्या प्रार्थनेची आहेत. अनेक वर्षांपासून या भागात हिंदू आणि ख्रिस्ती पारंपरिक मच्छीमार समाज म्हणून एकत्र नांदतायत. खराब हवामानापासून मच्छीमारांचं संरक्षण व्हावं आणि चांगले मासे मिळावेत यासाठी दोन्ही धर्माच्या मच्छीमारांकडून समुद्राची पूजा करून प्रार्थना केली जाते. या परंपरेला लादीन असं म्हणतात. लादीन हे गोव्यातल्या मच्छीमार समाजाच्या एकतेचं प्रतीक आहे. दुसरी बातमी आहे ती आगीची. वास्कोमधल्या मुंडवेल परिसरात शॉर्ट सर्किटमुळे एका फ्लॅटला आग लागली. या आगीत फ्लॅटमधील AC, पंखा आणि डायनिंग टेबलसह अनेक वस्तू जळून खाक झाल्या. सुदैवाने कुणी जखमी झालं नाही. मात्र या आगीत जवळपास 15 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचं फ्लॅट मालक मीनाक्षी नाटेकर यांनी म्हटलंय. अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणेपर्यंत घरातल्या बऱ्याच वस्तूंची राख झाली. आता बातमी बघूया डिचोली नगरपालिकेच्या तत्परतेची. आठवडा बाजारात येणारे व्यापारी बाजार संपला की तिथेच कचरा ठेवतात आणि निघून जातात. हा कचरा आधी दुसऱ्या दिवशी उचलला जायचा, त्यामुळे परिसरात दुर्गंधी व्हायची आणि कचऱ्याचे ढीगही साठायचे. पण महापालिकेने हा कचरा आता रातोरात उचलण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे बाजार संपला की त्याच दिवशी बाजारात स्वच्छता दिसू लागेल असं नगरपालिका प्रशासन म्हणतंय. आणखीन एक विषय सध्या वादाचा विषय झाला आहे, तो म्हणजे गोव्यातल्या एम्प्लॉयमेंट एक्सचेंजकडे 1,10,000 बेरोजगारांची नोंदणी झालेली असतानाही गोव्यात फक्त 20,000च खरे बेरोजगार आहेत अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय नीती आयोगाला दिली आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांवर विरोधकांनी आरोपांच्या फैरी झाडायला सुरुवात केली आहे. हे संपूर्ण प्रकरण काय आहे याबाबतचा एक खास रिपोर्ट आम्ही तुम्हाला या बुलेटिनमध्ये दाखवणार आहोत. पण त्याआधी पाहूया कुठच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. सांडपाणी सोडून नदी प्रदूषित केली म्हणून आपचे आमदार वेन्झी विएगस यांनी पर्यावरण मंत्री निलेश काब्राल यांच्या विरोधात केली मडगाव पोलीस स्थानकात तक्रार. प्रदूषण मंडळाच्या सचिवांनाही धरलं जबाबदार. विमानतळाच्या नामकरणाचा वाद सुरू. चर्चिल आलेमाव यांच्यानंतर काँग्रेस आमदार कार्लोस फेरेरा यांनीही गोव्याचे पहिले विरोधी पक्षनेते जॅक सिक्वेरा यांचं नाव विमानतळाला देण्याची केली मागणी. मुरगाव महापालिकेची स्वच्छता मोहीम सुरू. अनेक वर्ष बेवारस असलेल्या गाड्या महापालिकेने घेतल्या ताब्यात. ओळख असलेल्या व्यक्तींकडूनच होत आहेत बलात्काराचे प्रकार. भाडेकरू ठेवताना सावधगिरी बाळगण्याचं मुख्यमंत्री प्रमोद सावंतांचं आवाहन. धार बांदोड्यातल्या बंद पडलेल्या संजीवनी साखर कारखान्याची 2 लाख चौरस मीटर जमीन वापरणार ट्रक टर्मिनलसाठी. कृषी मंत्री रवी नाईक यांनी परिवहन अधिकाऱ्यांसोबत केली जागेची पाहणी. आणि राज्यपाल श्रीधरन पिल्लई यांनी घेतलं शिरगावच्या लहराई देवीचं दर्शन. गोवा संपूर्ण यात्रामध्ये राज्यपालांनी जाणून घेतली ग्रामपंचायतींच्या समस्या. गोव्यात फक्त 20,000च बेरोजगार असल्याचा दावा मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी केलाय. रोजगार विनिमय विभागाकडे नोंदणी झालेल्या 1,10,000पेक्षा जास्त बेरोजगारांचा आकडा चुकीचा असून त्यातल्या 80% अधिक जणांना आधीच नोकऱ्या मिळाल्या असल्याचं सावंत यांनी म्हटलंय. सावंत यांच्या या विधानावर विरोधी पक्षांनी जोरदार आक्षेप घेतलाय. जर बेरोजगार इतके कमी असतील तर 100हून अधिक कंपन्यांना बोलावून सरकार रोजगार मेळावे का आयोजित करतं असा सवाल विरोधक विचारतायत. पणजीतल्या 2 दिवसांच्या रोजगार मेळाव्यात 10,000 बेरोजगारांनी हजेरी लावली आणि त्यातल्या 500 जणांची खासगी कंपन्यांनी निवड केली. या मेळाव्यासाठी 21,000 बेरोजगारांनी नोंदणी केली होती. साहजिक आहे की आधी एका कंपनीत नोकरीला असणारे अधिक चांगल्या संधीसाठी या मेळाव्यात बेरोजगार म्हणून आलेले असूही शकतात. तसं पाहता रोजगार विनिमय विभागाकडे नोंदणी झालेल्या बेरोजगारांची संख्या 1,10,000पेक्षा जास्त आहे. पण हा आकडाच मुळात चुकीचा असून तो सुधारित नसल्याचं मुख्यमंत्र्यांनी नीती आयोगाला सांगितलंय.
तांच्यांनी जो अनएम्प्लॉयमेंटाचो इश्यू जो मांडलो पळय न्ही, हांव क्लियर कट सांगता, आमच्या एम्प्लॉयमेंट एक्सचेंजीन व्हेरीफाय केलें. सरकारच्या सेवायोजन कार्यालयाने जी तपासणी केली त्यातून असं दिसून आलंय की जे नोंदणी झालेले 1,10,000 बेरोजगार आहेत त्यातले 80,000 लोक कुठल्या ना कुठल्या खाजगी कंपनीत काम करतायत. त्यांनी सरकारी नोकरी मिळावी म्हणून बेरोजगार म्हणून नोंदणी केली आहे. मला तर हे बघून आश्चर्यच वाटलं की ज्यांना सरकारी नोकऱ्या मिळाल्या आहेत त्यांची सुद्धा नावं अजून बेरोजगारांच्या यादीत आहेत. काही जणांनी 12वी झाल्यानंतर नाव नोंदणी केली आहे पण अजूनही ते शिकतायत. ही नावं आपोआप कमी कधी होतील याची यंत्रणा आम्ही तयार करणार आहोत. हे जर सगळं पाहिलं तर गोव्यात फक्त 20,000च बेरोजगार आहेत असं मला वाटतं. कॅन्सल जावपाक जाय, तोय ताका सांगला अपग्रेड कर म्हणून. म्हणजे खास करून रजिस्टर्ड केल्ल्या लोकां पैकी तशेंच सामके थोडे भुरगे जे ग्रॅज्युएशन करता, म्हणजे 12वी जाल्यार तेंच्यांनी बेगीन आपले ते सिनियरिटी वाडोवंक जाय म्हणून तेंच्यांनी केला. सो दॅट म्हणजे आपल्या 12वी तो ग्रॅज्युएट करता, एक्चुअली तो पोस्ट ग्रॅज्युएट करता, बट तेणी अनएम्प्लॉयमेंट म्हणून रजिस्टर्ड केला. हे जर सगळें पळयलें एप्रॉक्सिमेटली एक्चुअल अनएम्प्लॉयड जो आहा पळय न्ही, वो 20,000 भुरगे बीन एक्चुअल अनएम्प्लॉयड आसतले अशें म्हाका दिसता. बट तांच्यांनी जर विचार केलो जाल्यार प्रायव्हेट सेक्टरांत त्योय बी नोकऱ्यो आमचे कडेन अवेलेबल आसा. गोव्यात फक्त 20,000च बेरोजगार उरलेत या मुख्यमंत्र्यांच्या दाव्याचा आम आदमी पक्षाने आणि काँग्रेस नेत्यांनीही चांगलाच समाचार घेतलाय. सरकार रोजगार देण्याची जबाबदारी झटकून टाकू शकत नाही. केंद्रीय संस्थांनी केलेल्या सर्वेक्षणात गोव्यातल्या दर 3 जणांमध्ये 2 बेरोजगार आहेत हे मुख्यमंत्र्यांना माहीत नाही का? आणि जर एवढे बेरोजगार नसतील तर सरकारला रोजगार मिळावे का घ्यावे लागतात असा सवालही आम आदमी पक्षाच्या नेत्यांनी विचारलाय. नीती आयोग जे आसा किंवा बाकीचो जो डेटा आसा सगळ्यांनी केल्लो इंडियन सेंट्रल गव्हर्मेंटाचो जो डेटा आसा अकॉर्डिंग टू विच एव्हरी नीती आयोग किंवा बाकीच्या केंद्रीय विभागांकडे असलेल्या गोव्यातल्या बेरोजगारीचा डेटा खोटा आहे का? ही तर अंधेर नगरी चौपट राजा अशी परिस्थिती आहे. मुख्यमंत्री खुशमस्करांच्या गराड्यात वावरतायत म्हणून त्यांना वस्तुस्थिती माहीत नाही. रोजगार देण्याच्या जबाबदारीतून सरकार पळवाट शोधतंय. 14-15 वर्ष झाली सरकारचं औद्योगिक धोरण अजून ठरत नाही. कुठले नवीन उद्योग आले गोव्यात? काही उद्योग तर गोवा सोडून जात आहेत. कसे मिळणार रोजगार? हे जर मुख्यमंत्र्यांना माहीत नसेल तर ते या पदाला योग्य नाहीत. fit to be CM of Goa. I think his statement that 20,000 unemployed as a Goyan is something that is very disturbing for me. हांव ताका एटलीस्ट 2-3 तालुक्यांनीच 20,000 भुरगे दाखयता जे अनएम्प्लॉयड आसा. म्हजे बरोबर येवचे ऑर एल्स ते हस्तिदंती मनोऱ्यान बसून जर तो खुशमस्करी ताजे कुशीक तांचे बद्दल सांगून सोंपता की these are the only people unemployed, then I think he is living in a fool's paradise. He should get down to ground, go to the streets, go to the villages and find out number of unemployed people. Was CM's statement, he has ridiculed the Niti Ayog's report, which is actually headed by the Prime Minister of the country. मुख्यमंत्र्यांचं हे विधान म्हणजे नीती आयोग ज्याचे अध्यक्ष खुद्द पंतप्रधान आहेत त्या आयोगाचीच मुख्यमंत्र्यांनी केलेली ही कुचेष्टा आहे. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यात समन्वयच उरलेला नाही. नीती आयोगाला माहिती कोणी दिली? राज्य सरकारनेच ना. नीती आयोग हा कुचकामी आहे असं मुख्यमंत्र्यांना म्हणायचं आहे का? 1,10,000 आणि 20,000 यात बराच मोठा फरक आहे. हे सरकार जनतेची सतत दिशाभूल करतंय. Which is headed by Prime Minister, he is a useless department आणि ते काय कामाचे ना. 1,10,000 आणि 20,000 इज अ बिग गॅप. आणि म्हाका दिसता हो मुख्यमंत्री आणि हे सरकार ॲक्च्युली गोंयकारांक सदांच फटयता. खरं तर गेली 10 वर्ष मायनिंग बंद असल्यामुळे बेरोजगार झालेले अनेक तरुण पर्यटन व्यवसायाकडे वळू पाहत आहेत. पण पर्यटन व्यवसायातही गेल्या 2 वर्षांपासून मंदी आहे. अशा परिस्थितीत सरकारने बेरोजगारीविषयी नव्याने सर्वेक्षण केल्यास बेरोजगारांची खरी संख्या समजू शकेल आणि त्या दृष्टीने सरकारला धोरण ठरवणंही सोयीचं होईल. विराज कामत आणि गौरांग प्रभू मळकर्णेकरसह ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही. एकंदरीत मध्ये आज इतकंच. जाता जाता आठवण करून देतो की गोव्यातल्या ताज्या आणि अचूक माहितीसाठी गोमंतक टीव्ही या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच दैनिक gomantakTV.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया. शुभरात्री.